कुरकुरीत, खमंग आणि अतिशय खुसखुशीत अशी ही पालक भजी तयार झालेली आहेत. नमस्कार, मी सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अतिशय चविष्ट अशी पालक भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर इथे मी एक मोठा बाउल पालक घेतलेला आहे. तर पालक मी त्याची फक्त पानं घ्यायची आहेत, देठाचा भाग घ्यायचा नाही आहे. तर पालक निवडून स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण एक बाउल बेसन टाकत आहोत आणि यामध्ये आता आपण रवा टाकायचा आहे. तर इथे मी 2 चमचे रवा टाकते. तर रवा टाकल्याने भजी छान अतिशय कुरकुरीत आणि अतिशय खुसखुशीत होतात. तर जरूर तुम्ही या पद्धतीने रवा टाकून ही भजी बनवून बघा, खूप मस्त लागतात. तर आता याच्यामध्ये आपण चिमूटभर खाण्याचा सोडा टाकत आहोत आणि पाव चमचा हळद आणि इथे एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकते. तर कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालू शकतं. आणि मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आणि ओवा इथे एक मी छोटा चमचा घेतलेला आहे. ओवा नेहमी हाताने थोडासा क्रश करून टाकायचा, स्वाद छान येतो. आणि इथे मी एक 4 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या थोड्याशा मिक्सरला मी फिरवून घेते. अगदी ओबडधोबड असा मी हे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि हा जो क्रश आहे मिरची आणि लसणाचा तो याच्यामध्ये टाकलेला आहे. तर हे टाकल्याने खूप छान चविष्ट अशी भजी होतात. तर जरूर टाकून बघा. आणि इथे मिरची टाकलेली आहे आणि लाल तिखटही मी टाकते 1 चमचाभर. तुम्हाला हवं तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. इथे मिरची फक्त टाकला तुम्ही किंवा लाल तिखट फक्त टाकलं तरीही चालेल किंवा दोन्ही थोडं थोडं टाकला तरी चालेल. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तिखट. आणि हे छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे मस्त आपण पकोड्याचं किंवा भजीचं आपण नेहमीचं जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे हे भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी मी टाकत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हे छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर अतिशय सैलसर असं नाही करायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय हे कशा पद्धतीचं मी पीठ बनवलेलं आहे. तर या पद्धतीचं आपल्याला पीठ बनवायचं आहे, जास्त सैलसर करू नका. तर हे पीठ आपलं तयार आहे. आणि इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं थोडंसं तापू देऊया. तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे. आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही भजी छान तळून घ्यायची आहे. तर भजी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठी कशीही घालू शकता. तर इथे मी चमचाने ही जी भजी आहेत तेलामध्ये सोडते आहे. तर रंग बदललेला आहे. भजीची जी खालची साईड आहे छान झालेली आहे आणि मी पलटून सुद्धा घेतलेलं आहे हे. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण छान ही भजी जी आहेत तळून घेऊया. गॅस मीडियम टू लोच ठेवायचा आहे, खूप हाय ठेवायचा नाही आहे. तर दोन्ही साईडने मी ही भजी छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. तर बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर रंग आलेला आहे. ही आपली भजी तयार आहे. तर आपण आता ही काढून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही खूप छान कुरकुरीत आणि मस्त अशी ही आपली भजी तयार झालेली आहेत. मस्त रंग आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण राहिलेली सुद्धा सर्व जी भजी आहेत ती बनवून घेत आहोत. तर ही सर्व भजी आपली तयार झालेली आहेत आणि मी ही भजी सर्व केलेली आहेत. खूप मस्त दिसत आहेत आणि अतिशय कुरकुरीत झालेले आहेत आणि खमंग आणि खुसखुशीत ही तेवढेच आहेत. तर ही बघू शकता तुम्ही, मी एक तोडून दाखवलेला आहे तुम्हाला. आतून छान खुसखुशीत अशी ही भजी झालेली आहेत. मस्त लागतात चवीला सुद्धा. तर जरूर करून पहा. या पद्धतीने अतिशय टेस्टी आणि चविष्ट भजी ही लागतात. तर ही भजी तुम्ही नुसतीच खाऊ शकताय, सॉस बरोबर खाऊ शकताय,
पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरही खूप छान लागतात. तर जरूर करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.